नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच कोकणात, कोल्हापूरला आणि काही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या महापूर आला. असे वारंवार प्रसंग काही घडत असतात. काही नैसर्गिक आपत्ती असतात, काही आपल्या चुकांमुळे येतात किंवा वैयक्तिक आपल्या आयुष्यात जी काही अडीअडचणी येतात तेव्हा माणसाने खचून जायचं नसतं. आणि हे आता कोकणातल्या पुरात आपण वारंवार नेहमी बघितले. जेव्हा जेव्हा तिथे अडचणी आल्या माणसं पुन्हा ती जिद्दीने उभी राहतात. तर तेच ह्या मला कवितेतून सांगायचं आहे. महापूरच असं नाही तर वैयक्तिक आपल्या आयुष्यातसुद्धा खूप अडचणी येतात. तेव्हा माणूस हताश होतो, निराश होतो, नाराज होतो, हतबल होतो. पुढे काय करावं असं कळत नाही. तेव्हा डोकं शांत ठेवून विचार करून त्यावर काय उपाय करता येईल, कशी मात करता येईल ह्याचा विचार केला आणि जिद्द सोडली नाही. मुळात आपला विश्वास जर तुटला नाही तर तो माणूस परत उभा राहू शकतो. आणि तेच ह्या छोट्याशा एका कवितेत मी सांगणार आहे. कवितेचे शीर्षक आहे जिद्द. परिस्थिती असो कशीही, अनुकूल व प्रतिकूल. उलट स्वातंत्र्य सावरकर म्हणतात, नेहमीच त्यांनी सांगितलेलं आहे की नेहमी प्रतिकूलच घडेल अशी आपण अपेक्षा ठेवायची. मग तशी आपली तयारी करता येते. प्रतिकूल घडेल असं जर आपण ठरवलं मनाशी तर त्याप्रमाणे आपली तयारी करता येते. म्हणजे त्या माणसाला हारायची किंवा नंतर पश्चात्तापाची भीती नसते, त्याची तयारी असते. परिस्थिती असो कशीही, अनुकूल वा प्रतिकूल, मनी सदा रुजवा जिद्द, ग्रीष्मातही हसेल फूल. परिस्थिती असो कशीही, अनुकूल व प्रतिकूल, मनी सदा रुजवा जिद्द, ग्रीष्मातही हसेल फूल. पडो बीज मातीत अथवा कातळी वा कडेकपारी. पडो बीज मातीत अथवा कातळी वा कडेकपारी, येईल कोंब तरी तरारून, निसर्गाचीही किमया न्यारी. बघा, आपण शुष्क असं कातळ असतं त्यातसुद्धा काही असे तरारून कोंब आलेले दिसतात. तेव्हा आपल्याला पण आश्चर्य वाटतं की इथे हे कसं उगवलं आहे. प्रतिकूल सारे असले जरी नाउमेद व्हायचे नसते. योग्य वेळ येताच पुन्हा संधी साधून लढायचे असते. हे शिवाजी महाराजांचं असं गणी गाव होता. वेळ आली की सगळे सैनिक पसार व्हायचे आणि फिरून परत स्वारी करायचे, शत्रूवर वार करायचे आणि शत्रूवर मात करायचे. तर प्रतिकूल सारे असले जरी नाउमेद व्हायचे नसते. योग्य वेळ येताच पुन्हा संधी साधून लढायचे असते. संपले सारे म्हणतील कुणी, उमेदीने लढायचे असते. दुःख त्रास विसरून सारे फिरून नव्याने जगायचे असते. आपल्याच आयुष्यात आपल्याला अशी कितीतरी माणसं मिळतात की आता काय कठीण आहे सगळं असं सांगणारे वगैरे, म्हणजे ती नाउमेद करणारे. तर त्या माणसांकडे लक्ष न देता आपल्या मनी निश्चय करून परत नव्याने लढायचं आणि जिंकायचं. संपले सारे म्हणतील कुणी, उमेदीने लढायचे असते. दुःख त्रास विसरून सारे फिरून नव्याने जगायचे असते. उड्या फुका सामर्थ्याच्या किती मारा तुम्ही पण, विधात्याच्या हाती आई लक्षात घ्या जन्म मरण. आता हा चरण जो कवितेतला आहे तो थोडा वेगळा वाटेल. म्हणजे आपण प्रयत्न केलेच पाहिजेत, प्रयत्नानंतर यश येतेच, लढाई आपण जिंकतोच, पण जन्ममरण मात्र टाळता येत नाही. आणि आपण विज्ञानाच्या किती जरी गोष्टी केल्या तरी जन्माची वेळ आणि मरणाची वेळ ही मात्र तुम्ही किती प्रयत्न केला आपण तरी माणसाच्या हाती नाही आहे, निसर्गाच्या हातीच आहे. ते सगळं विधात्याच्या हाती आहे, हेच सांगायचं आहे. मित्रांनो, आजची कविता आवडली तर लाईक कमेंट करा, आपल्या मित्रांना शेअर करा. जे संकटात असतील किंवा थोडे खचलेले असतील त्यांना किंचितसा धीर आला तरी कवितेचा उपयोग झाला असं वाटेल. आणि कोण नवीन असेल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की करा. आता परत आपण भेटू 27 तारखेला, कारण 27 नंतर 2-3 दिवसातच कृष्ण जन्माष्टमी आहे. तर एक कृष्णाची थोरवी सांगणारी एक कविता घेऊन योग्य मार्गदर्शक. धन्यवाद.